सध्या भारतात कोरोना या आजारानं चांगलंच थैमान घातलंय. कोरोना या आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आवाहनानुसार मनोरमा परिवार सोलापूर यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस तब्बल 1 लाखांची मदत केली आहे. दरम्यान त्या 1 लाखाचा धनादेश जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांच्याकडे मंगळवारी सुपूर्द करण्यात आला. सध्या संपूर्ण जगात कोरोना या आजारानं थैमान घातलेलं आहे. भारतातील हजारो रुग्ण कोरोना बाधित आहेत. शासनाकडून या आजारावरती विजय मिळवण्यासाठी शक्य तेवढ्या उपाययोजना करण्यात येत आहेत. या महामारी आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्यतेची आवश्यकता आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस मदत करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत मनोरमा परिवारानं 1 लाखांची मदत केली. यावेळी मनोरमा बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे, व्हॉइस चेअरमन अस्मिता गायकवाड, संचालक संतोष सुरवसे, कविता बँकेचे संचालक मिलिंद भोसले आदी उपस्थित होते. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.